नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्री एस-एस-सी व्होकेशनल या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक तुल्य प्रतिमेवरून लंबजन्य प्रक्षेप देखावा कसा काढायचा याबाबतची माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण या चॅनलला प्रथमतः भेट देत असाल तर आपण या चॅनलला लाईक करावं, सबस्क्राईब करावं व येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त होण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून शेअर करावं. विद्यार्थी मित्रांनो, या लंबजन्य प्रक्षेप देखाव्याच्या माध्यमातून आपण नंबर ऑफ ऑब्जेक्ट या ठिकाणी आपण सॉल्व्ह करून घेणार आहोत. तर त्यामधला हा पहिला तुल्य प्रतिमा चे आपल्याला लंबजन्य प्रक्षेप देखावे आपल्याला या ठिकाणी काढायचे आहेत. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी या तुल्य प्रतिमेबद्दल थोडी माहिती पाहूया. तुल्य प्रतिमेमध्ये एक्स दिशेने दर्शविण्यात आलेला बाण हा त्या तुल्य प्रतिमेचा समोरील देखावा दर्शवितो. वाय ह्या बाणाच्या दिशेनं आपण त्या तुल्य प्रतिमेकडे पाहिलं तर त्या तुल्य प्रतिमेचा वरील देखावा हा दर्शविला जातो. आणि झेड या बाजून आपण ह्या तुल्य प्रतिमेकडे पाहिलं तर आपल्याला त्या तुल्य प्रतिमेचा बाजूचा देखावा आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. विद्यार्थी मित्रांनो, छोटासा या ठिकाणी मी एक तुम्हाला ट्रिक दिलेली आहे. त्या ट्रिकच्या माध्यमातून आपल्याला लंबजन्य प्रक्षेप देखावा हा काढण्यास सोपं आणि सहज होऊन जाईल. विद्यार्थी मित्रांनो, ह्या ठिकाणी पहा, फ्रंट व्ह्यू लेंथ इज इक्वल टू टॉप व्ह्यू लेंथ. म्हणजे जी समोरील देखाव्याची लांबी आहे तीच लांबी ही टॉप व्ह्यूची लांबी राहील. फ्रंट व्ह्यूची हाईट इज इक्वल टू साईड व्ह्यूची हाईट. म्हणजे जी समोरील देखाव्याची उंची आहे तीच बाजूच्या देखाव्याची उंची राहील. टॉप व्ह्यू विड्थ इज इक्वल टू साईड व्ह्यू विड्थ. जी टॉप व्ह्यूची विड्थ असेल तीच बाजूच्या देखाव्याची विड्थ असेल. ह्या गोष्टी आपल्याला बारकाईने लक्षात घेणं फार गरजेचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या तुल्य प्रतिमेचे फर्स्ट अँगल मेथड म्हणजे प्रथम काटकोन पद्धतीच्या साह्यानं लंबजन्य प्रक्षेप देखावा म्हणजे समोरील देखावा, वरील देखावा व बाजूचा देखावा हे 3 देखावा आपण या ठिकाणी काढणार आहोत. पण सर्वप्रथम आपल्याला ह्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे की प्रथम काटकोन पद्धतीमध्ये XY रेषेच्या वरच्या बाजूस व्हर्टिकल प्लेन असते म्हणजे उभी पातळी असते आणि XY रेषेच्या खालच्या बाजूस हॉरिझॉन्टल प्लेन म्हणजे आडवी पातळी असते. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ह्या तुल्य प्रतिमेचे लंबजन्य प्रक्षेप देखावे काढण्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम या तुल्य प्रतिमेचा समोरील देखावा हा लंबजन्य प्रक्षेप देखाव्यात प्रथम काटकोन पद्धतीमध्ये हा कोणत्या ठिकाणी येणार आहे हे आपल्याला पहिले लक्षात घेणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम पहा, हा एक्स दिशेने आपण ह्या तुल्य प्रतिमेकडे पाहणार आहोत. ओरिजिन बिंदू आपला हा आहे तुल्य प्रतिमेचा. आता तुल्य प्रतिमेच्या डाव्या बाजूस हा एक्स देखावा आहे. म्हणजे एक्स देखावा कोणता आहे म्हणजे समोरील देखावा आहे. तर प्रथम काटकोन पद्धतीमध्ये ज्यावेळेस आपण याचे देखावे काढणार आहोत त्यावेळेस तो देखावा हा लंबजन्य प्रक्षेप देखाव्याचा हा ओरिजिन बिंदू आहे. ह्या ओरिजिन बिंदूच्या उजव्या बाजूस येणार आहे. अजून लक्षात घ्या, ओरिजिन बिंदूच्या डाव्या बाजूस हा एक्स देखावा म्हणजे समोरील देखावा आहे. डाव्या बाजूस आहे समोरील देखावा. तो आपल्याला लंबजन्य प्रक्षेप देखाव्यामध्ये प्रथम काटकोन पद्धतीमध्ये ओरिजिन बिंदूच्या उजव्या बाजूला घेणं गरजेचं आहे. म्हणजे आपला समोरील देखावा या ठिकाणी येणार आहे. समोरील देखाव्याच्या खालच्या बाजूस वरील देखावा येणार आहे आणि समोरील देखाव्याच्या डाव्या बाजूस हा बाजूचा देखावा येणार आहे. आता बाजूचा देखावा डाव्या बाजू कशामुळे आला? झेड बाजून आपण ह्या तुल्य प्रतिमेकडे पाहणार आहोत. आता झेड बाजू म्हणजे आपण हा राईट हँड साइड व्ह्यू पाहणार आहोत. राईट हँड साइड व्ह्यू प्रथम काटकोन पद्धतीमध्ये हा समोरील देखाव्याच्या डाव्या बाजूस येतो. म्हणजे हा समोरील देखावा आपला या ठिकाणी येणार आहे आणि डावी बाजू त्या समोरील देखाव्याची म्हणजे ही बाजू आहे तो या ठिकाणी येणार आहे. म्हणजे डावी बाजू ज्या ठिकाणी बाजू देखावा येणार आहे तो प्लेन ही ॲक्झिलरी व्हर्टिकल प्लेन असते. आणि ज्या ठिकाणी समोरील देखावा येणार आहे ती प्लेन ही आपली व्हर्टिकल प्लेन म्हणजे मुख्य उभी पातळी येणार आहे. एवढ्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या असतील. विद्यार्थी मित्रांनो, आता सर्वप्रथम आपल्याला ह्या तिन्ही देखाव्याचे आउटलाईन तयार करणं गरजेचं आहे. तर आउटलाईन तयार करण्यासाठी आपण सर्वप्रथम समोरील देखाव्याचे आउटलाईन बॉक्स तयार करूता. आता समोरील देखाव्यासाठी आपल्याला 2 मापांची आवश्यकता आहे. समोरील देखाव्यासाठी 2 माप कोणकोणते लागणार आहे? आपल्याला त्या तुल्य प्रतिमेची लांबी लागणार आहे जी आपल्याला 90 मिलीमीटर या ठिकाणी दिलेली आहे आणि उंची लागणार आहे. उंची आपल्याला दिलेली 35
इथून इतकी 35 आणि इथून इतकी 15 म्हणजे 50 मिलीमीटर. म्हणजे 50 उंची आणि 90 मिलीमीटर लांबी ह्या दोन मापाच्या अनुषंगाने आपल्याला ह्या समोरील देखाव्याचा आउटलाईन बॉक्स आपल्याला या ठिकाणी तयार करायचा आहे. तर आपल्याला आपण बॉक्स तयार करायला सुरू करता. आपल्याला ह्या बिंदूपासून सर्वप्रथम आपल्याला ह्या बिंदूपासून 90 मिलीमीटर अंतर आपल्याला ह्या ठिकाणी घ्यायचं आहे. 90 मिलीमीटर आपल्याला अंतर ह्या ठिकाणी घ्यायचं आहे XY रेषेवरती. इथून 90 मिलीमीटर अंतर आपल्याला घ्यायचं आहे. 90 मिलीमीटर आपण लांबी घेऊन टाकूता. या ठिकाणी पहा आपली या ठिकाणी लांबी आपण घेतलेली आहे. आता उंची घ्यायची आपल्याला 35 आणि 15 मिलीमीटर म्हणजे 50 मिलीमीटर. तर आपल्याला ह्या बिंदूपासून 50 मिलीमीटर आपल्याला उंची घ्यायची आहे व्हर्टिकली. आता पहा ह्या दोन मापाच्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी ह्या समोरील देखाव्याचा आउटलाईन बॉक्स तयार करणं गरजेचं आहे. ते आपण तयार करून घेऊता. आता आपली उंची आहे आणि आपली लांबी आहे. अशा पद्धतीने आपण हा समोरील देखाव्याचा आउटलाईन बॉक्स या ठिकाणी तयार केलेला आहे. आता वरील देखाव्यासाठी आपल्याला दोन मापांची आवश्यकता आहे. त्या तुल्य प्रतिमेची लांबी लागणार आहे आणि त्या तुल्य प्रतिमेची रुंदी लागणार आहे. आता लांबी आपल्याला समोरील देखाव्याचे प्रक्षेपक खाली घेऊन आपल्याला घेता येईल आणि रुंदी आपल्याला या ठिकाणी 40 मिलीमीटर दिलेली आहे. तर आपण त्या पद्धतीनं या ठिकाणी मापे घेऊन टाकू. तर सर्वप्रथम काय करू, आपण ही जी लांबी आपली आलेली आहे हे लांबीचे प्रक्षेपक आपण सर्वप्रथम हे वरील देखाव्याकडे आपण घेऊन टाकू. आपण लांबीचे प्रक्षेपक हे वरील देखाव्याकडे घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर आपण ही जी रुंदी आहे ही 40 मिलीमीटर आपण या ठिकाणी घेतलेली आहे. तर त्याच पद्धतीने आपल्याला रुंदी आपण घेतलेली आहे आणि लांबीचे प्रक्षेपक आपण खाली घेतलेले आहे. तर ह्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी आपण बॉक्स तयार करून घेऊता. म्हणजे आपल्या वरील देखाव्याचा आउटलाईन बॉक्स या ठिकाणी तयार होऊन जाईल. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला हा वरील देखाव्याचा आउटलाईन बॉक्स आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बाजूचा देखावाचा आउटलाईन बॉक्स काढायचा आहे. आता बाजूच्या देखाव्यासाठी आपल्याला सुद्धा दोन मापांची आवश्यकता आहे. त्या तुल्य प्रतिमेची उंची लागणार आहे आणि त्या तुल्य प्रतिमेची रुंदी लागणार आहे. आता उंची आपल्याला समोरील देखाव्याचे प्रक्षेपक बाजू देखाव्याकडे घेऊन ती घेता येईल. ते आपण सर्वप्रथम घेऊन टाकूता. आता ही उंची आपली आहे, ही उंची आहे. ह्या उंचीचे प्रक्षेपक सर्वप्रथम उभ्या XY रेषेवरती आपल्याला घ्यायचे आणि ते बाजूच्या देखाव्याकडे आपल्याला आडव्या XY रेषेला समांतर आपल्याला बाजूच्या देखाव्याकडे घेऊन यायचे. आपण घेऊन आलेलो आहे. आता रुंदीचे प्रक्षेपक घ्यायचे आपल्याला. आता बघा आपली रुंदी आपली ही आहे वरील देखाव्याची रुंदी. आता ह्या रुंदीचे प्रक्षेपक सर्वप्रथम आपल्याला बाजूच्या देखाव्याकडे आणायचे. तर त्यासाठी आपल्याला एक करायचंय. तर त्यासाठी आपल्याला ह्या बिंदूवरती आपल्याला एक 45 अंशाचा कोन काढायचा आहे. तर त्या 45 कोनाच्या अंशाच्या रेषेच्या माध्यमातून आपल्याला वरील देखाव्याचे जे रुंदीचे प्रक्षेपक आहे ते आपल्याला बाजूच्या देखाव्याकडे घ्यायचे. ते आपण घेऊन टाकूता. आपण 45 अंशाची रेषा या ठिकाणी काढलेली आहेत. आता हा जो रुंदीचा प्रक्षेपक आहे हा रुंदीचे प्रक्षेपक सर्वप्रथम उभ्या XY रेषेवरती घ्यायचे आणि ते 45 अंशाच्या रेषेवरती घेऊन बाजूच्या देखाव्याकडे आणायचे. अशा पद्धतीनं आपले रुंदीचे प्रक्षेपक हे आपण बाजूच्या देखाव्याकडे आणलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या तिन्ही देखाव्याच्या आउटलाईन या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. आता आपण या ठिकाणी समोरील देखावा X दिशेने आपण पाहिल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कोणकोणता भाग दिसल ह्या तुल्य प्रतिमेचा तो आपण पहिले हॅचिंग करूता आणि नंतर आपण त्या पद्धतीनं ह्या समोरील देखाव्याच्या आउटलाईन बॉक्समध्ये त्या पद्धतीनं मोजमापे घेऊता.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ज्यावेळेस ह्या तुल्य प्रतिमेकडे एक्स दिशेने पाहू, म्हणजे समोरील देखाव्याच्या दिशेने पाहू, तर त्यावेळेस आपल्याला हा जो हॅचिंग केलेला भाग आहे, हा आपल्याला समोरील देखाव्यामध्ये दिसणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो कॉर्नर आहे, हा कॉर्नर आपल्या समोरील देखाव्याचा हा कॉर्नर आहे आणि हा जो कॉर्नर आहे, हा कॉर्नर समोरील देखाव्याचा आपला हा कॉर्नर आहे. आता ह्या दोन कॉर्नरच्या मदतीनं आपल्याला बाकीची मापं आपल्याला घ्यायची आहे. आता आपण डाव्या कॉर्नर पासून 35 मिलीमीटर आपल्याला वरती माप घ्यायचंय व्हर्टिकली, ते आपण या ठिकाणी घेऊन टाकू. आता ह्या ठिकाणापासून आपल्याला 35 मिलीमीटर आपल्याला माप घ्यायचंय. आता विद्यार्थी मित्र, बघा आपण 35 मिलीमीटर माप घेतलेले. आता हा बिंदू म्हणजे तुल्य प्रतिमेचा हा बिंदू आहे. आता ह्या बिंदूपासून आपल्याला हॉरिझॉन्टली 30 मिलीमीटर आडव्या XY रेषेला समांतर आपल्याला माप घ्यायचंय. तर ते माप आपण या ठिकाणी घेऊन टाकू. आता आपल्याला हा बिंदू मिळालेला आहे. ह्या बिंदूपासून 30 मिलीमीटर आडव्या XY रेषेला समांतर आपल्याला रेष काढायची. आपण ती रेष काढून घेतली. आता हा बिंदू म्हणजे आपल्या तुल्य प्रतिमेचा हा बिंदू आहे. आता ह्या बिंदूपासून 15 मिलीमीटर वरती आपल्याला व्हर्टिकली अंतर घ्यायचंय, ते आपण घेऊन टाकू. तर ह्या बिंदूपासून आपल्याला 15 मिलीमीटर वरती अंतर घ्यायचंय. विद्यार्थी मित्रांनो, पहा, आता हा बिंदू आपला तुल्य प्रतिमेचा हा बिंदू आहे. आता ह्या बिंदूपासून परत हे जे 30 मिलीमीटर अंतर आहे, हे 30 मिलीमीटर अंतर आपल्याला हॉरिझॉन्टली घ्यायचं आहे. तर ते आपण घेऊन टाकू. ह्या बिंदूपासून 30 मिलीमीटर अंतर घ्यायचं आपल्याला. तर आपल्याला ह्या ठिकाणी हा जो बिंदू आहे, हा आपला तुल्य प्रतिमेचा हा बिंदू राहील. आता आपले हे माप एवढे पूर्ण झालेले आहे. आता कोपऱ्यापासून उजव्या कॉर्नरपासून आपल्याला 20 मिलीमीटर अंतर हे व्हर्टिकली वरती घ्यायचं आहे. तर आपला हा कॉर्नर म्हणजे समोरील देखाव्याचा हा कॉर्नर आहे. तर ह्या बिंदूपासून आपल्याला 20 मिलीमीटर अंतर हे व्हर्टिकली वरती घ्यायचं आहे. तर आपण ह्या ठिकाणी घेतलेला आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, हा बिंदू म्हणजे आपला तुल्य प्रतिमेचा हा बिंदू आहे आणि हा बिंदू म्हणजे आपल्या तुल्य प्रतिमेचा हा बिंदू आहे. हे दोन बिंदू आपल्याला रेषेच्या माध्यमातून जोडून घ्यायचे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला समोरील देखावा हा पूर्ण होऊन जाईल. विद्यार्थी मित्रांनो, पहा, या ठिकाणी आपला समोरील देखावा हा पूर्ण तयार झालेला आहे. तो देखावा आता आपण सर्वप्रथम डार्क करूता, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल की आपण जो समोरील देखावा काढलेला आहे, तो डार्क केल्यानंतर कसा दिसेल. विद्यार्थी मित्रांनो, आपण जो तुल्य प्रतिमेमध्ये हॅचिंग केलेला भाग आहे, तोच भाग आपल्याला ह्या ठिकाणी समोरील देखाव्यामध्ये दिसत आहे. आता यानंतर आपण वरील देखावा काढणार आहोत. आता वरील देखाव्यासाठी आपली आउटलाईन बॉक्स या ठिकाणी तयार आहे. परंतु आपल्याला समोरील देखाव्यात जे नवीन बिंदू आपले तयार झालेले आहेत, त्या नवीन बिंदूचे प्रक्षेपक हे सर्वप्रथम आपल्याला उभ्या XY रेषेला समांतर हे वरील देखाव्याकडे घेऊन यायचे. ते आपण प्रथमतः ते घेऊन येऊ. आता या ठिकाणी हा एक नवीन बिंदू आणि हा एक नवीन बिंदू तयार झालेला आहे समोरील देखाव्यामध्ये. ह्या बिंदूचे प्रक्षेपक सर्वप्रथम आडव्या XY रेषेवरती घेऊन ते वरील देखाव्याकडे आपल्याला घेऊन यायचे. आपण पहिला प्रक्षेपक घेतलेला आहे. आता हा दुसरा बिंदूचा प्रक्षेपक आपल्याला उभ्या XY रेषेला समांतर वरील देखाव्याकडे घेऊन यायचा आहे. अशा पद्धतीनं आपण समोरील देखाव्याचे सर्व बिंदूचे प्रक्षेपक आपण हे वरील देखाव्याकडे आणलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण वरील देखाव्यामध्ये या तुल्य प्रतिमेमध्ये कोणकोणता भाग दिसणार आहे, तो आपण हॅचिंग करून पाहूता, म्हणजे आपल्याला लक्षात येऊन जाईल की आपल्याला वरील देखावा हा कसा दिसणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहा, आपण तुल्य प्रतिमेला वरील देखाव्याच्या जो भाग दिसणार आहे, तो भाग आपण हॅचिंग केलेला आहे. आता ज्यावेळेस आपण बाजूनं म्हणजे वरील बाजूनं ह्या देखाव्याकडे पाहू, त्यावेळेस हा जो भाग आपल्याला हॅचिंग केलेला दिसल, तो वरील देखाव्यामध्ये हा दिसल. हा जो भाग आहे आपण हॅचिंग केलेला आहे, तो आपल्याला हा दिसल. आणि हा जो स्लोप आहे, हा इन्क्लाइन स्लोप आपल्याला हा दिसल. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला वरील देखावा हा पूर्ण तयार झालेला आहे आणि तो पूर्ण झालेला देखावा सर्वप्रथम आपण तो डार्क करूता, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल की आपला जो समोरील देखावा आपण तयार केलेला आहे, तो डार्क केल्यानंतर कशा पद्धतीनं दिसल.
विद्यार्थी मित्रांनो, आपला समोरील देखावा आणि वरील देखावा हे दोन्ही देखावे या ठिकाणी तयार झालेले आहेत. आता आपल्याला बाजू देखावा काढायचा आहे. बाजू देखाव्यासाठी आपल्याला काय करायचं, आपल्याला या ठिकाणी आउटलाईन बॉक्स आपला तयार झालेला आहे. आता जे समोरील देखाव्यामध्ये नवीन बिंदू तयार झालेले आहेत, त्या नवीन बिंदूचे प्रक्षेपक हे सर्वप्रथम आपल्याला बाजूच्या देखाव्याकडे आणणं गरजेचं आहे. ते सर्वप्रथम आपण घेऊन येऊ. आता समोरील देखाव्यामध्ये आपल्याला हा एक बिंदू आणि हा एक बिंदू, ह्या दोन बिंदूचे प्रक्षेपक सर्वप्रथम उभ्या XY रेषेवरती घ्यायचे आणि ते नंतर बाजूच्या देखाव्याकडे आपल्याला घेऊन यायचे. हा आपला पहिला प्रक्षेपक या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आता दुसरा प्रक्षेपक आपल्याला बिंदूचा प्रक्षेपक घ्यायचा, ह्या बिंदूचा. ह्या बिंदूचे प्रक्षेपक सर्वप्रथम आपल्याला उभ्या XY रेषेवरती घेऊन ते बाजूच्या देखाव्याकडे घेऊन यायचे. अशा पद्धतीने आपले समोरील देखाव्याचे जे नवीन बिंदू तयार झालेले आहेत, त्या सर्व बिंदूचे प्रक्षेपक आपण बाजूच्या देखाव्याकडे घेतलेले आहेत. तर त्याच पद्धतीनं वरील देखाव्यामध्ये कोणते नवीन बिंदू तयार झाले असतील तर त्याचे सुद्धा आपल्याला प्रक्षेपाकडे घेणे महत्वाचं आहे. पण या ठिकाणी हा एक बिंदू आणि हा बिंदू, ह्या दोन बिंदूचे प्रक्षेप आपण रुंदीच्या माध्यमातून बाजूच्या देखाव्याकडे आणलेले आहेत. त्यामुळे ह्या वरील देखाव्यामध्ये कोणताही नवीन बिंदू तयार झालेला नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता बाजूच्या देखाव्यानं आपण ज्यावेळेस पाहिलं तर त्यावेळेस आपल्या तुल्य प्रतिमेमध्ये कोणकोणता भाग दिसल हा आपण हॅचिंग करून पाहूता. विद्यार्थी मित्रांनो, पहा, आपला आपण ज्यावेळेस झेड ह्या दिशेनं ह्या तुल्य प्रतिमेकडे पाहू तर त्यावेळेस आपल्याला हा एक पोर्शन हॅचिंग केलेला आहे, तो आपल्याला ह्या ठिकाणी असा दिसल. आणि हा जो इन्क्लाइंड स्लोप आहे, हा इन्क्लाइंड स्लोप आपल्याला हा दिसल. आता हे जे प्रक्षेपक आलेले, हे प्रक्षेपक कशाचे आलेले आहेत, ह्या कॉर्नरचे आलेले आहेत, ह्या कॉर्नर बिंदूचे आहेत. हा कॉर्नर बिंदू आपल्या तुल्य प्रतिमेमध्ये कोणता आहे, हा आहे. हा हा जो कॉर्नर आहे, आपण ज्यावेळेस बाजूच्या देखाव्याकडे पाहू त्यावेळेस आपल्याला हा कॉर्नर हा डायरेक्टली दिसणार नाही. तो आपल्याला ही जी रेषा आहे, ही रेषा आपल्याला डॉटेड ह्या रेषेच्या माध्यमातून दाखवणं गरजेचं आहे. सर्वप्रथम आपण ह्या बाजूच्या देखाव्याच्या आउटलाईन आपण डार्क करूता, म्हणजे आपल्याला लक्षात येऊन जाईल की आपला बाजूचा देखावा हा कशा पद्धतीनं या ठिकाणी तयार झालेला आहे. आपल्याला ही बाजू डार्क करायची आहे, ही एक बाजू डार्क करायची आहे, ही एक बाजू डार्क करायची आहे, ही एक आणि उभी ही एक. आपण ह्या सर्व बाजू पहिले सर्वप्रथम डार्क करून घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ह्या बाजू सर्व डार्क झालेल्या. आता ही जी रेषा आहे, ही रेषा आपल्याला बाजूच्या देखाव्याकडून पाहिल्यानंतर हा जो कॉर्नर आहे, हा कॉर्नर आपल्याला डायरेक्ट दिसणार नाही. त्यामुळे ही जी रेषा आपल्याला ही डॉटेड रेषेच्या माध्यमातून आपल्याला दाखवावी लागणार आहे. तर ते आपण या ठिकाणी दाखवून घेऊ आणि त्या रेषेला आपण डार्क करू. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला जो देखावा आहे तो देखावा आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. या ठिकाणी आपला बाजूचा देखावा सुद्धा या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीनं आपण ह्या तुल्य प्रतिमेचे लंबजन्य प्रक्षेप देखावे हे काढलेले आहेत. आपल्याला हा व्हिडिओ आवडलाच असेल. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून लंबजन्य प्रक्षेप देखावे कसे काढायचे हे आपण पाहिलेले आहे. यानंतर नंबर ऑफ प्रॉब्लेम आपण ह्या लंबजन्य प्रक्षेप देखाव्याचे घेणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या तुल्य प्रतिमेचे आपल्या स्केचबुकवरती किंवा ड्रॉइंग शीटवरती लंबजन्य प्रक्षेप देखावे काढून आपल्या शिक्षकाकडून तपासून घ्यावेत व चॅनलला आपण प्रथमतः भेट देत असाल तर आपण चॅनलला लाईक करावं, सबस्क्राईब करावं व आपल्या विद्यार्थी मित्रांना शेअर करावं. धन्यवाद.